नमस्कार मित्रांनो, टिकर मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच झालेली वर्धा जिल्हा पोलीस शिपाई चालक या पदाकरिता जी परीक्षा घेण्यात आली, त्या परीक्षेमध्ये विचारलेले सामान्य विज्ञान व चालू घडामोडी या प्रश्नांचं आज आपण विश्लेषण बघणार आहोत. नुकतीच ही परीक्षा 30 सप्टेंबरला घेण्यात आलेली आहे आणि त्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले आपले चालू घडामोडी व सामान्य विज्ञान यावर कशा पद्धतीने प्रश्न आलेत, त्या प्रश्नांचं योग्य उत्तर काय असेल याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा आहे आपल्या पेपरचा सी सेट आणि सी सेट मध्ये प्रश्न क्रमांक 89 पासून सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडीची सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपण डायरेक्टली जाऊयात आपल्या प्रश्न क्रमांक 89 वर, जिथे आपला चालू घडामोडी आणि आपलं सामान्य विज्ञानाचे प्रश्न असणार आहेत. मित्रांनो, पहिला प्रश्न आपण बघूयात. आपला 89 प्रश्न आहे, सेंटीग्रेड व फॅरनहाइट स्केल तापमान कोणत्या तापमानासाठी सारखेच असते? तर लक्षात ठेवा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 -40 डिग्री सेल्सिअस वर काय असतं, फॅरनहाइट आणि सेंटीग्रेड हे तापमान काय असतं, सारखंच असतं. पुढचा प्रश्न आपण बघूयात, खालीलपैकी कोणते मिश्रण नाही? त्यांनी म्हटलंय मिश्रण नाही. तुम्हाला माहित असावं की मिश्रण काय असतं आणि संयुगे काय असतं. खरं तर हा खूप बेसिक पार्ट आहे. तर बघूयात आपण नेमकं मिश्रण कोणतं आणि संयुग कोणतंय. तर बघा मित्रांनो, यामध्ये तीन काय आहेत, मिश्रण आहेत. पहिलं आहे हवा मिश्रण आहे, त्यानंतर माती देखील मिश्रण आहे आणि खडू देखील, कारण की याच्यामध्ये अनेक मिश्रण आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मित्रांनो, पाणी हे मिश्रण नाही, तर पाणी हे काय आहे, संयुग आहे, कंपाउंड आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 पाणी. त्यानंतर मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे तो आपण बघूयात. मित्रांनो, त्यांनी काय म्हटलंय आपल्याला, नेमकं 92 प्रश्न आपण बघूयात. त्यांनी काय म्हटलेलं आपल्याला, सुरू करूयात आपल्याला आत्ताच आपण बघितलं. त्यानंतर आहे आपला पुढचा प्रश्न, तो म्हणजेच प्रश्न क्रमांक 91, प्रजातींची संख्या जगात सर्वात जास्त, कोणत्या प्रजातींची संख्या सर्वात जास्त आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, इकडे काही ऑप्शन्स आहेत, वनस्पती, कीटके, मनुष्य आणि प्राणी. तर योग्य पर्याय असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 2 कीटक. कीटक या प्रजातींची संख्या सर्वात काय आहे, जास्त आहे. तुम्हाला माहित असावं आर्थ्रोपोडा नावाचा एक संघ आहे, तर तो संघ जर आपण पाहिला तर आर्थ्रोपोडा यामध्ये अनेक प्रजातींचा समावेश होतो आणि हा संघ सर्वात मोठा संघ म्हणून देखील ओळखला जातो. येणाऱ्या परीक्षेला असे प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे लक्ष द्यायला हवं. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे 92 प्रश्न आपण बघूया. त्यांनी काय म्हटलंय आपल्याला, 92 प्रश्न आहे की मानवाच्या खालील पैकी कोणत्या आंतरिक इंद्रियावर हेपॅटायटिस बी चा प्रादुर्भाव होतो? त्यांनी हेपॅटायटिस बी विषयी विचारलेलं आहे. तर लक्षात ठेवा, ज्या ज्या वेळेस हेपॅटायटिस विषयी विचारलं जाईल त्यावेळेस डोक्यात काय ठेवायचं, यकृत. कारण यकृताचा आपण जर अभ्यास करतो तर त्या यकृताच्या अभ्यासाला आपण काय म्हणतो, हेपॅटॉलॉजी म्हणतो. काय म्हणतो आपण, हेपॅटॉलॉजी. हे लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून बघा, पर्याय क्रमांक आपला जो 3 आहे यकृत, ह्या प्रश्नाचा योग्य आणि अचूक पर्याय असणार आहे यकृत. आणि यकृत हे इंद्रिय हेपॅटायटिस बी चा प्रादुर्भाव तिकडे आपल्याला पाहायला मिळतो, त्यामुळे हृदय, मेंदू किंवा फुफ्फुस येणार नाही, यकृत येणार आहे. मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे यकृत का, कारण की यकृताच्या अभ्यासाला आपण काय म्हणतो, हिपॅटॉलॉजी असे देखील म्हणतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 93, सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट. सर्वांना माहित असावा, चर्चेमध्ये होता की सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट हा कशाशी संबंधित आहे. तर मित्रांनो, हा प्रोजेक्ट आपल्या संसदेशी संबंधित आहे, जी संसद सध्या बनत आहे. तर लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 3 काय आहे, भारतीय संसद भवनाची नवीन इमारत जी आता बनणार आहे तिला आपण काय नाव दिलेलं आहे, सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट आपण तिला नाव दिलेलं आहे. आणि हे प्रोजेक्ट कोण करत आहे, तर टाटा कंपनी हे प्रोजेक्ट करत आहे, हे देखील माहीत असावं. पुढचा प्रश्न आपण मित्रांनो बघूया, त्यांनी काय म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे युनेस्को 94 प्रश्न आहे, युनेस्को वारकी फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा ग्लोबल टीचर प्राइस 2020 जो पुरस्कार आहे, तो पुरस्कार कोणाला देण्यात आला? खरं तर ही सर्वात अभिमानाची बाब होती आपल्या महाराष्ट्राकरिता, कारण पहिल्यांदाच आपल्या भारतामध्ये युनेस्को वारकी फाउंडेशन अंतर्गत जो ग्लोबल टीचर प्राइस देण्यात आला तो आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, म्हणजेच रणजित सिंह डिस्ले यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 रणजित सिंह डिस्ले. पुढचा प्रश्न आपण बघूयात मित्रांनो, त्यांनी म्हटलेला आहे पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेले शक्ती विधेयक. आता शक्ती विधेयकाविषयी आपण बोलणार आहोत की
हे जे शक्ती विधेयक आहे हे कशाशी संबंधित आहे? काही ऑप्शन दिलेत आपल्याला, पण आपण डायरेक्टली उत्तराकडे जाऊयात मित्रांनो. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. काय आहे? महिला व बालकांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध घालण्यासाठी महाराष्ट्राने काय केलेलं आहे? शक्ती विधेयक पारित केलेलं आहे, हे देखील आपल्याला माहीत असावं. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. यानंतर मित्रांनो आपण बघूयात प्रश्न क्रमांक आपला कोणता आहे, 96. खरं तर मी तुम्हाला आधी पण आपल्या टिक्कर मराठीवर मी जेवढे विश्लेषणाचे सिरीज घेतलेले आहेत त्यामध्ये मी वारंवार सांगितलेलं आहे की चालू घडामोडीमध्ये टोकियो ऑलिम्पिक करूनच जा, 100% त्याच्यावर प्रश्न येणारच. आणि 30 तारखेला जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये देखील टोकियो ऑलिम्पिकवर प्रश्न आलेला आहे. प्रश्न सोपा आहे, या प्रश्नाचं विश्लेषण मी आधीच्या देखील सिरीज मध्ये केलेलं आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता की मी ते विश्लेषण पहिले देखील केलेलं आहे आणि त्यावेळेस आपण एक ट्रिक बघितली होती. बघूयात या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे. टोकियो ऑलिम्पिक 2020 मध्ये भारतीय खेळाडूंनी एकूण किती पदक मिळवले, तर ते पदक असणार आहे एकूण 7. त्यावेळेस मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती मित्रांनो, जर आठवत आपण ट्रिक काय बघा, ट्रिक होती 1-2-4, लक्षात ठेवा मित्रांनो, 1-2-4 ही आपली काय होती, ट्रिक होती. 1-2-4 म्हणजेच काय, एक आपल्याला काय मिळालं होतं, तर एक आपल्याला गोल्ड मिळालं होतं, 2 आपल्याला काय मिळालं होतं, तर आपल्याला 2 सिल्वर आणि 4 आपल्याला ब्रॉन्झ मिळाले होते. त्यामुळे एकूण हे किती आहेत मित्रांनो, एकूण हे 7 पदक आहेत आणि हे 7 पदक आपल्याला टोकियो ऑलिम्पिक मध्ये मिळालेले आहेत. या सगळ्यांचा आढावा आपण आधी देखील आपले जे व्हिडिओज आहेत त्यामध्ये घेतलेला आहे, तुम्ही नक्कीच बघा, कारण की येणारी जी परीक्षा आहे मित्रांनो यावर वारंवार रिपीटेड प्रश्न येत आहेत, त्यामुळे आपला एक एक मार्क्स महत्वाचा आहे, जाऊ द्यायचा नाही. पुढचा प्रश्न देखील मित्रांनो मी एका आपल्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितला होता, ते देखील तुम्ही बघू शकता टिक्कर मराठीवर. बघा मित्रांनो, कॉड विषय मी सांगितलं होतं. कॉड म्हणजेच काय, क्वाड्रिलेटरल सिक्युरिटी डायलॉग, ही जी एक आपली संस्था आहे, ही इंटरनॅशनल जी काही संस्था आहे त्यामध्ये खालीलपैकी कोणत्या देशांचा समावेश आहे. आता एकूण हे कॉड मध्ये काय आहेत, एकूण 4 देश आहेत, त्याविषयी देखील आपण बोललो होतो. या कॉड मध्ये कोणते 4 देश आहेत तर लक्षात ठेवा. आता हे कॉड का, कारण की ह्या देशांचा जर आपण नीट मॅप मध्ये आकार बघितला तर तो आपल्याला क्वाड्रिलेटरल म्हणजे आपले जे काही चौकोन असतं किंवा आपलं आयत असतं अशा प्रमाणे आपल्याला तो दिसणार आहे, 4 बाजूने आपल्याला तो दिसणार आहे. त्यामुळे कॉड लक्षात ठेवा, कॉड मध्ये कोण कोण येईल, तर कॉड मध्ये पहिला येईल आपला इंडिया, त्यानंतर येईल मित्रांनो आपला अमेरिका, त्यानंतर येईल मित्रांनो जपान आणि त्यानंतर आपला येईल मित्रांनो ऑस्ट्रेलिया. त्यामुळे एकूण 4 देश जे आहेत ते कॉड संस्थेशी काय आहेत, संबंधित आहेत. पुन्हा सांगतो, इंडिया, ऑस्ट्रेलिया, जपान आणि आपला आपला कोणता, अमेरिका. लक्षात ठेवा पर्याय क्रमांक 1 बघा तोच आहे, काय आहे, भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया. म्हणून हे 4 देश काय आहे, कॉडशी संबंधित आहेत. त्यामुळे पुढचा आपण प्रश्न बघूयात मित्रांनो, प्रश्न क्रमांक आपला असणार आहे 99. बघूयात सन 2019 चा भारतरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तीस मिळालेला आहे किंवा देण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, 3 लोकांना महाराष्ट्रामध्ये काय मिळालेलं होतं, भारतरत्न पुरस्कार मिळालेला होता. त्यांनी विचारले की आपल्या इकडे, त्यांनी विचारले 2019 चा भारतरत्न पुरस्कार मग आपल्या महाराष्ट्रीयांना कोणाला देण्यात आला, तर योग्य उत्तर असणार आहे नानाजी देशमुख यांना मिळालेला आहे. त्यानंतर भूपेन हजारिका यांना देखील आहे. तिसरे व्यक्ती कोण आहेत मित्रांनो, हे तुम्ही मला काय करायचंय, कमेंट मध्ये सांगायचं आहे. मी 2 सांगितलेले आहेत, नानाजी देशमुख आणि भूपेन हजारिका, तिसरं तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. चला मित्रांनो पुढचं बघूयात, आपला शेवटचा प्रश्न 100वा प्रश्न या सी सेटचा, जो आपल्या चालू घडामोडीचा आहे. सन 2020 महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला, तर सध्या न्यूज मध्ये असलेलं ते म्हणजेच काय, तर आशा भोसले यांना नुकताच 2020 महाराष्ट्र पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, आशा भोसले यांना काय केलेलं आहे, आपण या 2020 महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिलेला आहे. तर मित्रांनो हे होते आपले एकूण 12 किंवा 11 प्रश्न, हे साधारणतः सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडीला आले होते आणि हे प्रश्न मित्रांनो आपला स्कोर वाढवायला खरंच मदत करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या काही पोलीस भरतीच्या परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षांकरिता तुम्ही विशेष लक्ष चालू घडामोडी व सामान्य विज्ञान याकरता दिलं पाहिजे. त्यासाठीचे सर्व व्हिडिओ स्टिकर मराठीवर तुम्हाला सहज मिळून जातील. मित्रांनो प्रश्न रिपीट होत आहेत त्यामुळे तुम्ही नीट अभ्यास केला पाहिजे, कारण की सर्वात महत्वाचं आहे आपल्याला, त्यामुळे एक एक मास आपण घ्यायचाच आहे. मित्रांनो तुमचे अजून काही डाऊट असतील तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो
असंच काय करा, चॅनलला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन, आता जेवढ्या एक्झाम होतील त्या सर्वांचं आम्ही काय करणार आहोत, विश्लेषण घेणार आहोत, ते तुम्हाला घरी बसला मिळणार आहे. त्याकरता तुम्ही काय करा, बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. धन्यवाद.